Now the activity is given in the textbook. We'll see the activity regarding the latent heat of fission. Latent heat concept we'll study through this activity. What is activity given here? Just watch this video. Try this. 1. Take a few pieces of ice in a glass beaker as shown. 2. Insert the bulb of a thermometer in ice and measure its temperature. 3. Put the beaker on a stand and heat the ice using a burner. 4. Record the temperature using the thermometer after every minute. 5. As the ice is heated, it starts melting. Stir the mixture of ice and water. 6. Continue the heating even after ice starts melting. 7. Draw a graph of temperature versus time. Yes. Now this is the activity. You will observe that the temperature. What is given in this activity? टेक अ फ्यू पीसेस, मतलब ग्लास बीकर में आइस के कुछ टुकड़े लेना है और उस बीकर के अंदर एक थर्मामीटर इंसर्ट करना है और वो बीकर स्टैंड के ऊपर रखना है, उसके नीचे बर्नर रखना है, फिर उसको हीटिंग स्टार्ट करना है और हर मिनट पे टेम्परेचर रिकॉर्ड करना है. बराबर है. एज द आइस हीटेड, आइस को गर्म करने से क्या होगा? उसका मेल्टिंग होगा. बराबर है. कंटिन्यू द हीटिंग इवन आफ्टर आइस स्टार्ट्स मेल्टिंग. और उसका ग्राफ दिया है टेम्परेचर वर्सेस टाइम. ये ग्राफ प्लॉट करना है और उसका ऑब्जर्वेशन करना है. क्या ऑब्जर्वेशन होते हैं देखते हैं आगे. Graph of temperature versus time. You will observe that the temperature of mixture remains 0 degrees Celsius till the ice melts completely. If we continue heating, even after conversion of all the ice into water, the temperature of water starts rising and reaches 100 degrees Celsius. हां, या ठिकाणी काय होतं आहे, हे सगळी अरेंजमेंट केल्यानंतर ज्यावेळेस आपण त्याला हीट देणार, सुरुवातीला काय होणार की आईसचं टेम्परेचर हे 0 डिग्री सेल्सिअस असतं. हीट दिल्यानंतर काय होणार, त्या ठिकाणी आईससह मेल्टिंग होणार. आईसचं कन्व्हर्शन हे पाण्यात होणार, वॉटरमध्ये होणार. म्हणजे जोपर्यंत पूर्ण आईस हा पाण्यामध्ये कन्व्हर्शन होत नाही त्यावेळेस टेम्परेचर फक्त 0 डिग्री सेल्सिअस राहणार. ते राहणार कॉन्स्टंट. बरोबर आहे. ते टेम्परेचर राहणार कॉन्स्टंट. म्हणजे ऑल द आईस इज कन्वर्टेड इन टू वॉटर, द टेम्परेचर रिमेन्स 0 डिग्री सेल्सिअस. ते कॉन्स्टंट राहणार. आपण पुढे हिटिंग कंटिन्यू केल्यानंतर त्या ठिकाणी काय होणार, टेम्परेचर हे वाढणार. मग ते 0पेक्षा जास्त जाणार. आता पूर्ण पाण्यात कन्व्हर्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी टेम्परेचर हे 100 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचेल. बघा थर्मामीटरमध्ये ज्यावेळेस टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचेल त्यानंतर पाण्याचं बॉइलिंग सुरू होणार. म्हणजे पाण्याचं कन्व्हर्शन हे स्टीममध्ये होणार. आता पूर्ण पाण्याचं कन्व्हर्शन हे स्टीममध्ये होईपर्यंत ते टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस कॉन्स्टंट राहणार. येस. The temperature of water remains constant at 100 degrees Celsius till all the water converts into steam. आता या ठिकाणी ग्राफ दिला आहे, आपण ग्राफ बघणार आहोत. या ग्राफमध्ये काय दिलं आहे, ग्राफ ए बी हा काय दाखवतो आहे की ग्राफ ए बी हा कन्व्हर्जन ऑफ आईस इंटू वॉटर दाखवतोय. बघा. At this temperature, water starts converting into steam. The temperature of water remains constant at 100 degrees Celsius till all water converts into steam. Observe the graph of temperature versus time. In this graph, line AB represents conversion of ice into water at constant temperature. When ice is heated, it melts at 0 degrees Celsius and converts into water at this constant temperature. The ice absorbs heat energy during this transition and the. हां, या ठिकाणी आपण असं दिसतंय की ज्यावेळेस आईसला आपण हीट केल्यानंतर त्याचं मेल्टिंग सुरू होणार आणि आईसचं पूर्ण पाण्यात रूपांतर झाल्यानंतर ते टेम्परेचर 0 डिग्री सेल्सिअस राहणार. म्हणजे ग्राफमध्ये ए बी जे दाखवते ना, ए बी हे त्या ठिकाणी मेल्टिंग ऑफ आईस म्हणजे
आईस इज कन्व्हर्टेड इंटू वॉटर कॉन्स्टंट टेम्परेचर आहे. म्हणजे तो ग्राफ या ठिकाणी एक्स ॲक्सिसवरच आहे. त्याच्यानंतर कंटिन्यू हिटिंग केल्यानंतर टेम्परेचर हे इन्क्रीज होणार आणि ते 100 डिग्री सेल्सिअसला गेल्यानंतर त्या ठिकाणी पाण्याचं स्टीममध्ये कन्व्हर्शन सुरू होणार. म्हणजे जोपर्यंत पूर्ण पाण्याचं कन्व्हर्शन टीममध्ये सुरू होईल तोपर्यंत त्या ठिकाणी तो ग्राफ हा हॉरिझॉन्टल म्हणजे या ठिकाणी CD दाखवणार आहे, ते कॉन्स्टंट टेम्परेचर राहील. म्हणजे त्या ठिकाणी बॉइलिंग वॉटर प्लस व्हेपर, CD काय दाखवणार, बॉइलिंग वॉटर प्लस तो AB काय दाखवणार, दॅट इज द आईस प्लस वॉटर, सॉलिड प्लस लिक्विड. आणि BC काय दाखवणार, वॉटर म्हणजे पूर्ण पाण्याचं त्या ठिकाणी पाणीच राहणार. नंतर CDला काय होणार, ते 100 डिग्रीचं कॉन्स्टंट राहील जोपर्यंत पूर्ण पाण्याचं कन्व्हर्शन हे गॅसमध्ये होत नाही तोपर्यंत. तर या ठिकाणी काय होतं, ज्यावेळेस या ठिकाणी पाण्याचं कन्व्हर्शन होणार, येस, आईस पहिले आईस इज कन्वर्ट इन टू वॉटर, त्याला आपण मेल्टिंग ऑफ आईस म्हणणार. ह्या फेजमध्ये ड्युरिंग ट्रान्झिशन म्हणजे या ठिकाणी सॉलिड फेज टू लिक्विड, ज्यावेळेस आईसचं हे पाण्यात रूपांतर होणार त्यावेळेस आईस काय करतो, हीट ॲब्सॉर्ब करतो. आईस ॲब्सॉर्ब हीट एनर्जी, परंतु त्याचं टेम्परेचर इन्क्रीज नाही होणार. दिस हीट एनर्जी युटिलाइज फॉर विकनिंग ऑफ द बॉन्ड्स बिटवीन ॲटम्स ऑफ मॉलिक्युल्स इन द सॉलिड. म्हणजे आईसमध्ये जे बॉन्ड्स आहेत ते बॉन्ड्स ब्रेक होतील, हीट ॲब्सॉर्ब केल्यानंतर ते बॉन्ड वीक होतील आणि ते बॉन्ड ब्रेक झाल्यानंतर आईसचं कन्व्हर्शन हे कशामध्ये होणार, लिक्विडमध्ये म्हणजे वॉटरमध्ये होणार. द हीट एनर्जी ॲब्सॉर्ब ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर ड्युरिंग ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सॉलिड इंटू लिक्विड दॅट इज कॉल्ड लॅटेंट हीट ऑफ फिशन. म्हणजे हेच टेम्परेचर की जे टेम्परेचर हीट एनर्जी म्हणजे आईस हीट एनर्जी ॲब्सॉर्ब करतो की पाण्यामध्ये रूपांतर करण्यासाठी आईस जी हीट एनर्जी ॲब्सॉर्ब करतो त्याला काय म्हणणार, लॅटेंट हीट ऑफ फिजन. So what is the definition? The amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of a solid to convert into liquid phase is called specific latent heat of fission. Absorption of energy continues till all the ice converts into water. The constant temperature at which the ice converts into water is called the melting point of ice. Thus, during transition of solid phase to liquid, the object absorbs heat energy, but its temperature does not increase. This heat energy is utilized for weakening the bonds between the atoms or molecules in the solid and transform it into liquid phase. The heat energy absorbed at constant temperature during transformation of solid into liquid is called the latent heat of fusion. The amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of a solid to convert into liquid phase is called the specific latent heat of fusion. Yes. So this is the definition of specific latent heat of fusion. So the amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of a solid to convert into liquid phase is called specific latent heat of fusion. आता नेक्स्ट स्टेपमध्ये काय होणार, त्या ठिकाणी टेम्परेचर तुम्ही जर कंटिन्यू ठेवणार असाल तर त्या ठिकाणी 100 डिग्री सेल्सिअसला त्या ठिकाणी जोपर्यंत पूर्ण पाण्याचं कन्व्हर्शन हे स्टीममध्ये होत नाही तोपर्यंत त्याचं टेम्परेचर हे 100 डिग्री सेल्सिअस राहणार, बरोबर आहे. आणि पूर्ण स्टीम झाल्यानंतर त्या ठिकाणी मग टेम्परेचर हे 100पेक्षा जास्त जाऊ. म्हणजे त्या ठिकाणी स्टीम झालं, पूर्ण पाण्याचं कन्व्हर्शन हे स्टीममध्ये होईपर्यंत टेम्परेचर पुन्हा कॉन्स्टंट राहणार, म्हणजे ते राहणार 100 डिग्री सेल्सिअस. म्हणजे त्याला म्हणायचं काय म्हणायचं, स्पेसिफिक हीट ऑफ व्हेपरायझेशन. त्यासाठी वेपर्स तयार झाले म्हणून त्याला आपण म्हणा स्पेसिफिक हीट ऑफ व्हेपरायझेशन. म्हणजे यामध्ये काय होणार, परत पाणी हीट ॲब्सॉर्ब, वॉटर ॲब्सॉर्ब द हीट अँड कन्व्हर्ट्स इंटू स्टीम. येस, सी नेक्स्ट. Once all the ice is transformed into water, the temperature of water starts rising. It increases up to 100 degrees Celsius. Line BC in the graph represent rise in temperature of water from 0 degrees Celsius to 100 degrees Celsius. Thereafter, even though heat energy is supplied to water, its temperature does not rise. The heat energy absorbed by water at this temperature and used to break the bonds
between molecules of the liquid and convert the liquid into gaseous state. Thus, परत या ठिकाणी काय होणार, पाण्याला टेम्परेचर, वॉटरला टेम्परेचर हे 100 डिग्री सेल्सिअसपर्यंत दिल्यानंतर त्या ठिकाणी वॉटरमध्ये जे काही बॉन्ड्स होते ते बॉन्ड वीक होतील आणि ब्रेक होतील, आणि ते बॉन्ड वीक झाल्यानंतर ब्रेक झाल्यानंतर जी पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे गॅस, म्हणजे पाण्याचं कन्व्हर्शन गॅसमध्ये होणार. तोपर्यंत टेम्परेचर हे 100 डिग्री सेल्सिअस म्हणजे 100 डिग्री कॉन्स्टंट राहणार. म्हणजे सुरुवातीला आईस कन्व्हर्ट इन टू वॉटर, त्यावेळेस आईसला हीट दिल्यानंतर पूर्ण आईसचं कन्व्हर्शन वॉटरमध्ये होईपर्यंत टेम्परेचर हे 0 डिग्री सेल्सिअस कॉन्स्टंट होणार. त्यावेळेस काय होणार, आईस ॲब्सॉर्ब हीट केल्यामुळे काय होणार, आईसमध्ये जे काही बॉन्ड आहे ते वीक होतील, ब्रेक होतील आणि त्याचं कन्व्हर्शन पाण्यामध्ये होईल. म्हणजे त्या टेम्परेचरला आपण काय म्हणणार, जी हीट आईस ॲब्सॉर्ब करणं आहे बॉन्ड ब्रेक करण्यासाठी त्याला म्हणायचं लॅटेंट हीट ऑफ फ्युजन. आणि पुढे नंतर पाण्याला आपण टेम्परेचर दिल्यानंतर ज्यावेळेस पाण्याचं टेम्परेचर 100 डिग्री सेल्सिअस होईल त्यावेळेस पाण्याचं बॉइलिंग सुरू होईल. म्हणजे पाण्याचं कन्व्हर्शन हे वेपरमध्ये म्हणजे गॅसमध्ये स्टीममध्ये व्हायला सुरुवात होईल. पूर्ण पाण्याचं कन्व्हर्शन स्टीममध्ये होईपर्यंत टेम्परेचर हे 100 डिग्री सेल्सिअस 100 डिग्री सेल्सिअस कॉन्स्टंट राहणार. त्या ठिकाणी काय होणार, पाण्याला सुद्धा त्या ठिकाणी हीट ॲब्सॉर्ब करावं लागेल. त्यामुळे हीट ॲब्सॉर्ब केल्यामुळे पाण्यामध्ये जे काही बॉन्ड्स आहेत ते वीक होतील, ब्रेक होतील आणि त्याचं कन्व्हर्शन हे स्टीममध्ये म्हणजे वेपर्समध्ये होणार. म्हणून त्याला काय म्हणायचं, पाण्याने जी हीट ॲब्सॉर्ब केली बॉन्ड ब्रेक करण्यासाठी स्टीममध्ये कन्वर्ट होण्यासाठी त्याला म्हणायचं लॅटेंट हीट ऑफ वेपरायझेशन. During transformation from liquid phase to gas phase, heat energy is absorbed by the liquid, but its temperature does not change. The constant temperature at which the liquid transforms into gaseous state is called the boiling point of the liquid. The heat energy absorbed at constant temperature during transformation of liquid into gas is called the latent heat of vaporization. The amount of heat energy absorbed at constant temperature by unit mass of a liquid to convert into gaseous phase is called the specific latent heat of vaporization. Different substances have different melting points and boiling points. The values. Now in this chart, the melting point, boiling point, specific heat of fission and specific heat of vaporization is given. You just observe the chart and you will study about the melting point, boiling point and heat of fission and heat of vaporization. So please watch this video. If any problem, then ask me again. Thank you.